सगळ्यांचं मनापासून स्वागत गायत्रीज फूड स्टुडिओ मध्ये। आज मी बांगड्यांचं मस्त तिखलं बनवणार आहे। कोकणातल्या वेगवेगळ्या भागात तसंच गोव्यामध्ये सुद्धा हे तिखलं बनवतात। पद्धतीमध्ये रेसिपीमध्ये थोडासा फरक असतो। आज मी माझ्या मोठ्या जाऊबाईंनी शिकवल्याप्रमाणे म्हणजे आमच्या तळ कोकणातल्या पद्धतीप्रमाणे हे तिखलं बनवणार आहे। चला आपण इन्ग्रेडियंट्स बघूयात। बांगड्याचं तिखलं बनवण्यासाठी मी दोन ताजे बांगडे घेतलेत, त्याचसोबत 5 ते 6 बेडगी मिरच्या घेतल्यात, 1/4 कप नारळ खाऊन घेतलेला आहे। वाटण्यासाठी मी एक छोटा कांदा असे 4 तुकड्यांमध्ये करून घेतलेला आहे। त्याचसोबत 1 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे। 1 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, 1 छोटासा चिंचेचा बॉल घेतलेला आहे, 3 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 5 तिरफळं घेतली आहेत। तळ कोकणातल्या माशाच्या आमटीमध्ये ही तिरफळं वापरतात, ह्याने आपल्या तिखल्याला खूप छान फ्लेवर येतो। जर तिरफळं नसतील तर लसणाचं प्रमाण वाढवलं तर चालेल। त्याचसोबत आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे 1 टेबलस्पून आणि मीठ चवीप्रमाणे। आता मी हे बांगडे स्वच्छ करणार आहे आणि लाल मिरच्या, धणे, चिंच आणि ही तिरफळं पाण्यात भिजत ठेवणार आहे की जेणेकरून हे वाटताना एकदम स्मूथ पेस्ट तयार होईल। आता या माशांच्या तुकड्यांना मी मीठ लावून ठेवून देणार आहे थोडा वेळ। आता आपण आपले हे सगळे इन्ग्रेडियंट्स छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत। मिरच्या छान मऊ झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता। आता या इझिली वाटल्या जातील आणि चिंच सुद्धा भिजवल्यामुळे चांगला कोळ निघणार आहे। कोकणातल्या काही भागामध्ये प्रामुख्याने चिंचेऐवजी अमसुल किंवा कोकम वापरलं जातं। आमच्याकडे तळ कोकणामध्ये मात्र चिंचच वापरली जाते। आता हे आपण मीठ लावून ठेवलेले बांगडे मी स्वच्छ धुवून घेते। दोन ते तीन वेळा मी हे बांगडे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले। आता आपण जे वाटण वाटलं होतं ते वाटण मी ह्या बांगड्यांना घालते आणि हे बांगडे या वाटणामध्ये असे मिक्स करून घेते। आता आपण ह्या तिखल्याची फोडणी करूया। आता आपण तिखल्याला फोडणी देऊया। त्यासाठी मी पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेते। तेल तापल्यावर त्यामध्ये मी हा बारीक चिरलेला कांदा घालून चांगला परतून घेणार आहे। मीठ घालूया। तिखलं हे तिखट आंबट असं असतं म्हणूनच त्याला तिखलं म्हटलं जातं। कांदा पिंकिश झालेला आहे। आता मी वाटण लावलेले बांगडे ह्यामध्ये टाकते। थोडंसं पाणी घालते
आणि हे बांगडे चांगले शिजू देऊया. आपण बघूया तिखलं तयार झालंय का. वाव, बांगडा छान शिजलेला आहे, तिखलं तयार झालेलं आहे. सोलकढी, बांगड्याचं तिखलं आणि गरमागरम भात, त्यासोबत जर बांगडा फ्राय असेल तर कुठलाही कोकणी आत्मा तृप्त होणारच. आता मी हे सगळं एन्जॉय करणार आहे, पण तुम्ही मात्र रेसिपी जरूर रिकॅप करा. कोकणी माणसाचं बांगड्यावरती थोडं जास्तच प्रेम आहे. बांगडा सुकवून सुद्धा खूप मस्त अशी त्याची कोशिंबीर केली जाते. ती रेसिपी सुद्धा मी लवकरच शेअर करेन. पण आजचं तिखलं मात्र तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू.